ये ना तिकडे. हां सांभाळ. ये ये बस बस सावकाश. हां कारल्याची भाजी केली चालेल ना? हो. आज तू खूप छान दिसतोयस. मला ना तुझी एक गोष्ट समजत नाही. मी तुला दिसत नाही तरी पण नेहमी मी तुला छान कसा काय दिसतो का? माझ्या या परिस्थितीत तू सांभाळून घेतोयस ना, यापेक्षा काय चांगलं असू शकतं. माणसाने दिसण्यापेक्षा मनाने चांगलं असणं जास्त महत्वाचं असतं. वा हे घे. अगं अगं मी खातो. मी पण एक घास भरवणार. अगं मी खाल्लं असतं ग. छान झाली. हो.